आज एक तुम्हाला एक प्रार्थना ऐकवतो आणि ही प्रार्थना नेहमी तुम्हाला जगवेल, तुम्हाला जागवेल आणि सर्व पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्या सोबत राहतील। या कवितेचं नाव आहे आई वडिला विसरू नका। ही कविता माझे पितृतुल्य आणि आबाजी पडशीकर यांनी रचना केलेली आहे। आई वडिला विसरू नका, विसराणिक सगळे काही, आई वडिला विसरू नका, अगणित त्यांच्या उपकाराते पुत्र बनून तुम्ही विसरू नका, आई वडिला विसरू नका, तुम्हास्तव दुःखासी साहिले तेव्हा तुमचे मुख दिसले, कोमल वत्सलाशा तयाना दगड बनून तुम्ही ठेचू नका, आई वडिला विसरू नका, घास मुखातील काढून तुम्हा भरविते वाढविते प्रेमे, अमृत पाजिते त्यांना कधी विष देऊन या मारू नका, आई वडिला विसरू नका, तुमचे लाड किती तरी केले, खुश तुम्हाला ठेवियले, ऐसे निर्मळ हृदय दयांचे त्यांचा छळ कधी करू नका, आई वडिला विसरू नका, लाखो रुपये जरी कमविले आई वडिला काही नसे, लाख नव्हे ते राखची समजा गर्व फुकाचा करू नका, आई वडिला विसरू नका, सेवा जरी हवी मुलांकडून सुपुत्र तुम्ही आधी बना, कराल तैसे भराल ऐसा न्याय कधीही विसरू नका, आई वडिला विसरू नका, स्वये निजुनी ओले त्यावरती सुके निजाया तुम्हा दिले, अमृत जयांच्या डोळ्यात असे दुष्टपणे त्या रडवू नका, आई वडिला विसरू नका, फुले पसरली ज्याने तुमच्या मार्गावरती प्रेमाने, त्यांच्या मार्गी कधीच तुम्ही काटे होऊन राहू नका, आई वडिला विसरू नका, पैसे खर्चुनी मिळे सकळही, पैसे खर्चुनी मिळे सकळही, आई वडील ना मिळते, परम पुनीत चरणही त्यांचे कधी काळीही विसरू नका, आई वडिला विसरू नका, आई वडिला विसरू नका।